नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 5वीच्या मराठी विषयाचा अभ्यास करतो आहोत. मुलांनो, आपण उपयोजित लेखन विभागामध्ये याआधी निबंध लेखन, कथा लेखन, आकलन, उतारा आकलन आणि पत्र लेखन शिकलेलो आहोत. आज आपण पत्र लेखनाची पुन्हा एकदा उजळणी घेणार आहोत. मुलांनो, पत्र लेखन आपल्याला नवीन फॉर्मॅटनुसार लिहायचं आहे, कसं लिहायचं ते आपण पुढे बघणार आहोत. आपण पत्रलेखनाची उजळणी सुरुवात करूया. आधी पत्राचे प्रकार समजून घेऊया. मुलांनो, पत्राचे दोन प्रकार आहेत. एक औपचारिक पत्र, ज्याला इंग्रजीमध्ये फॉर्मल लेटर म्हणतात, आणि दुसरं अनौपचारिक पत्र, ज्याला इनफॉर्मल लेटर असं म्हणतात. औपचारिक पत्र जे आहे, हे औपचारिक पत्र, ज्याला फॉर्मल लेटर किंवा ऑफिस लेटर असं सुद्धा म्हणतात, ते शाळेच्या मुख्याध्यापिकांना किंवा मुख्याध्यापक, शिक्षक शिक्षिका, व्यवस्थापक म्हणजेच ऑफिसेसमध्ये जे काही मोठ्या पदावरती मॅनेजर असतील किंवा एखाद्या दुकानदाराला आपलं पत्र लिहायचं असेल, तर अशी लोकं इत्यादींना आपण हे पत्र लिहितो, त्याला औपचारिक पत्र म्हणतात, फॉर्मल लेटर म्हणतात. आणि अनौपचारिक पत्र, ज्याला इनफॉर्मल लेटर असं इंग्रजीमध्ये म्हणतात, म्हणजेच आई वडील, मित्रमैत्रिणी, नातेवाईक किंवा नातेवाईकांमध्ये आपले काका, मामा, आजी, आजोबा, दादा, ताई, जे काही आहेत त्या सगळ्यांना आपण जे पत्र लिहितो ते इनफॉर्मल लेटर, घरगुती पत्र. आज आपण असंच एक घरगुती पत्र बघणार आहोत. याआधी पत्राचा एक नमुना बघून घेऊया. पत्र आपल्याला लिहायचं आहे ते या फॉर्मॅटनुसार लिहायचं आहे. पत्राचा नमुना आहे, दिनांक आधी लिहायची, त्यानंतर प्रति लिहायचं आहे. प्रति म्हणजे ज्याला पत्र लिहायचं आहे त्याचं नाव आणि त्याचा पत्ता लिहायचा. डाव्या हाताने सुरुवात करायची आहे, त्यानंतर ते लिहून झालं की एक ओळ सोडायची, आणि ज्याला पत्र लिहायचं आहे त्याला प्रिय, किंवा आपल्यापेक्षा लहान असेल, आपल्याबरोबरचा असेल तर प्रिय. आता आपण इनफॉर्मल लेटर शिकतो आहोत, अनौपचारिक पत्र शिकतो आहोत, तेव्हा प्रिय असं मित्रमैत्रिणी लिहिणार आहोत. त्यानंतर आपले आईवडील असतील, आपले आजी आजोबा असतील, काका काकी असतील, त्यांना तीर्थरूप किंवा तीर्थस्वरूप असं लिहिणार आहोत. त्यानंतर अनेक आशीर्वाद असं मी लिहिलेलं आहे, म्हणजेच आपण आता हे पत्रच लिहिणार आहोत. या पत्राच्या अनुषंगाने मी हा तुम्हाला पत्राचा नमुना दिलेला आहे. जर मोठी माणसं असतील तर त्यांना सन वी वी असं लिहायचं आहे, जे आपण आधीच्या पत्रामध्ये शिकलेलो आहोत. आज आपण पुन्हा एकदा त्याचा एक रिकॉल बघणार आहोत, एक रिव्हिजन करणार आहोत, उजळणी करणार आहोत. त्यानंतर येईल पत्राचा आशय, म्हणजे पत्रामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, पत्र कशासाठी लिहायचं आहे, ते थोडक्यात तिथे लिहायचं आहे. ते सगळं लिहून झालं की शेवटी कळावे तुझा किंवा तुझी, तुमचं नाव येईल आणि तुमचा पत्ता येईल, पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता. असा ह्या फॉर्मॅटमध्ये पत्र आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर आहे लिफाफा. कोणत्याही स्वरूपाचं पत्र तुम्हाला लिहायचं असलं, फॉर्मल किंवा इनफॉर्मल, तरीसुद्धा लिफाफा हा अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे. एका कागदावरती आपण जिथे पत्र लिहिणार आहोत ते पत्र आपलं लिहून झालं की खालच्या ओळीवरती आपल्याला एक चौक आयत आखायचा आहे. आयत म्हणजे रेक्टँगल आखायचं आहे, त्याच्यामध्ये मधोमध एक उभी रेष द्यायची आहे. उजव्या बाजूला म्हणजे राईट साईडला, त्या रेक्टँगलच्या राईट साईडला छोटा एक चौक, एक आयत करायचा आहे. आयत म्हणजे रेक्टँगल करायचं आहे, छोटासा करायचा आहे. ते तिकीट हा शब्द लिहायचा आहे, तिकीटासाठी ती जागा करायची आहे. पण हा रेक्टँगल जो आहे, हा आयत जो आहे, हा त्या मोठ्या आयताला कुठल्याही प्रकारे टच करायचा नाही आहे. असा तो छोटासा आयत तिथे आखायचा आहे. जे आपण आउटलाईन करणार आहोत लिफाफ्याची, ती आउटलाईन पेन्सिलनेच करायची आहे, पेनने करायची नाही. मजकूर जो लिहायचा आहे त्याच्यामध्ये जे काही लिहायचं आहे, जे लिखाण करायचं आहे, ते सगळं पेनने करायचं आहे. पण जे आउटलाईन आहे, ज्या रेषा आखायच्या आहेत, त्या सगळ्या पेन्सिलने आखायच्या आहेत. तिकीट लिहून झालं, तिकीट काढून झालं की तिकीटाच्याच बाजूला आपल्याला प्रति असं लिहायचं आहे. प्रति म्हणजे ज्याला आपण पत्र पाठवणार आहोत त्याचा नाव, त्याचा पत्ता तिथे येईल.
त्याच्या अपोजिट साईडला जे आपण बरोबर मध्ये रेष मारलेली आहे त्याच्या डाव्या बाजूला प्रेषक, प्रेषक म्हणजे जो पत्र पाठवणार आहे तो, सेंडर, प्रेषक म्हणजे सेंडर जो पत्र पाठवणार आहे, आणि प्रति म्हणजे रिसीवर, मग प्रेषकमध्ये आपलं नाव येईल, आपण जो पत्र पाठवणार आहोत त्याचं नाव येईल, त्याचा पत्ता तिथे येईल, अशा स्वरूपामध्ये हा लिफाफा तयार करायचा आहे. आणि हेच पॅटर्न तुम्हाला अगदी 10वीपर्यंत फॉलो करायचं आहे लिफाफ्याचं, तेव्हा नीट लक्ष देऊन पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करा. तुम्हाला परीक्षेला ज्यावेळेस प्रश्न येईल लिफाफा आवश्यक आहे असं म्हटल्यानंतर तिथे लिफाफा तयार करायचा आहे. लिफाफा तयार करायचा म्हणजे हे असा आयत काढायचा आहे, मधोमध एक उभी रेष द्यायची आहे, त्याच्या उजव्या बाजूला तिकिटासाठी छोटा आयत तयार करायचा आहे, त्याच्यामध्ये तिकीट हा शब्द लिहायचा आहे, तिकीट जिथे काढलेलं आहे त्याच्याच खालच्या बाजूला खालच्या ओळीवरती प्रति ज्याला पत्र पाठवायचं आहे तिथे त्याचा पत्ता येईल, प्रति असं लिहून ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा पत्ता तिथे येईल, आणि त्याच्या अपोजिट साईडला प्रेषक असं येईल, सेंडर येईल, तिथे जो पत्र पाठवणार आहे त्याचं नाव आणि त्याचा पत्ता येईल. आता आपण पुढे पत्राचा विषय समजून घेऊया आणि पत्र कसं लिहायचं आहे हे नीट समजून घेऊया, लिहून घेऊया. पत्राचा आपल्याला विषय दिलेला आहे, तुमच्या धाकट्या भावाला नियमित अभ्यासाचे महत्त्व पटवून देण्यासाठी पत्र लिहा, लिफाफा आवश्यक. तुमच्या धाकट्या भावाला, धाकटा म्हणजे लहान भाऊ, तुम्ही मोठे आहात आणि तुमचा लहान भाऊ आहे जो अभ्यास नीट नियमित करत नाही आहे, रेग्युलर अभ्यास करत नाही आहे, मग त्याला रेग्युलर अभ्यास केला पाहिजे हे समजावून सांगायचं आहे आणि नियमित अभ्यासाचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. आपल्याला तिथे अभ्यास रोज केल्यानंतर काय फायदे होतात, कशाप्रकारे आपण अभ्यास करू शकतो, कशाप्रकारे आपले चांगले मार्क मिळू शकतात हे तिथे आपल्याला तिथला सांगायचं आहे. त्यासाठी आपल्याला पत्र लिहायचं आहे. आता पत्र लिहायचं आहे, हे पत्र लिहिण्यासाठी आपण भावापासून लांब राहतो आहोत आणि त्याला तुमच्या आईच्या इच्छेनुसार समजावून तुम्ही सांगता आहात. पत्राला सुरुवात करूया. दिनांक 10 फेब्रुवारी 2021. प्रति सर्वेश पाटील. 763 इंद्रप्रस्थ, महात्मा गांधी रोड, मुलुंड, 400080. हा सर्वेशचा पत्ता आहे, आपण सर्वेश याला पत्र लिहितो आहोत, आपण त्याच्या मोठी बहीण या नात्याने पत्र लिहिणार आहोत. हा सर्वेश कुठे राहतो आहे तर त्याचा पत्ता आपण लिहिलेला आहे, आधी दिनांक लिहिली सुरुवातीला, त्यानंतर प्रति असं लिहिलेलं आहे, प्रति म्हणजे सर्वेशला पत्र पाठवायचं आहे म्हणून वरती प्रति, जो ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याला उद्देशून प्रति असं लिहिलं जातं. तर प्रति सर्वेश पाटील, मुलाचं नाव काय आहे तर सर्वेश पाटील, त्याचा पत्ता आहे 763 म्हणजे 763 इंद्रप्रस्थ. इंद्रप्रस्थ हे घराचं नाव आहे, बिल्डिंगचं नाव आहे, महात्मा गांधी रोड. इंद्रप्रस्थ बिल्डिंग कुठे आहे तर महात्मा गांधी रोडवरती आहे, आणि हा एरिया कुठे आहे तर मुलुंडमध्ये, शहराचं नाव आहे मुलुंड, पिनकोड नंबर आहे 400080. खाली आपण आता पत्राला सुरुवात करूया. प्रिय सर्वेश, अनेक आशीर्वाद. बघा, मी फॉरमेटमध्ये तुम्हाला दिलेलं होतं प्रिय आणि अनेक आशीर्वाद, ते याच पत्राच्या अनुषंगाने तुम्हाला फॉर्मॅट दिलेला होता. प्रिय सर्वेश, अनेक आशीर्वाद. आपण लहान भाऊ याला पत्र लिहितो आहोत म्हणून त्याला आशीर्वाद असं लिहिलेलं आहे. जर मोठ्या लोकांना पत्र लिहायचं असेल तर सनविवी, तिकडे प्रिय लिहायचं नाही, मोठे आहेत म्हणून तीर्थरूप किंवा तीर्थस्वरूप असं लिहून आई बाबा किंवा काका मावशी यांचं नाव येईल आणि त्यांचं डेझिग्नेशन येईल आणि त्याप्रमाणे आपण त्यांना सनविवी असं लिहिणार आहोत. डेझिग्नेशन म्हणजे काका मामा आजी आजोबा आई बाबा असं. कालच आईचे पत्र मला मिळाले. आता इथे आपण पत्राचा मायनर यायला सुरुवात केलेली आहे. कालच आईचे पत्र मला मिळाले, त्यात तुझ्या परीक्षेचा निकाल वाचून वाईट वाटले. इंग्रजी व गणित या विषयात तुला खूपच कमी मार्क मिळाले आहेत. आता आपण पत्र का लिहितो आहोत त्याचं कारण या पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे.
की कालच आईचं पत्र मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या सर्वेचा निकाल जो काही रिझल्ट आहे परीक्षेचा रिझल्ट मला कळलेला आहे त्यामध्ये त्याला इंग्रजी आणि गणितामध्ये खूपच कमी मार्क मिळालेले आहेत. म्हणजे अगदी तो जो हुशार मुलगा आहे ब्रिलियंट मुलगा आहे तो अगदी काठावरती पास झालेला आहे म्हणून आपण त्याला समजावतो आहोत. तुला पत्र पाठवण्याचे कारण मी तुझ्यावर रागावत नाही तर मला तुला एक गोष्ट समजावून सांगायची आहे. अलीकडे तुझा बराचसा वेळ खेळात जातो. तुझी क्रिकेटमधली प्रगती फारच उत्तम आहे पण त्याचबरोबर तुला अभ्यासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. खेळाप्रमाणे तुझ्या अभ्यासात देखील नियमितता असणे फार जरुरीचे आहे. आता या पॅरेग्राफमध्ये आपण सर्वेशला समजावून सांगतो आहे की आईने मला जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये तुला इंग्रजी आणि गणितामध्ये कमी मार्क मिळालेले आहेत हे सांगितलं आणि ते वाचून मला फार वाईट वाटलं कारण तू हुशार मुलगा आहेस ब्रिलियंट मुलगा आहेस आणि आता तुला खेळामुळे तुझा जो खेळाचा सराव असतो चालू असतो त्या खेळाच्या सरावामुळे प्रॅक्टिसमुळे तुला अभ्यासाला तितकासा वेळ मिळत नाही आहे आणि म्हणून तू अभ्यासात मागे पडत चाललेला आहे. हे समजावताना आपण त्याला सांगतो आहे की मी तुझ्यावरती रागवलेली नाही आहे. तुला रागवण्यासाठी हे पत्र लिहित नाही आहे तर जसं तू खेळाचा नियमित सराव करतोस जसं तू खेळात प्रॅक्टिस करतोस रेग्युलरली प्रॅक्टिस करतोस तसंच अभ्यासातसुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. अभ्याससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे तितकेच आपण अभ्यासातसुद्धा अभ्यासाचीसुद्धा रोज प्रॅक्टिस केली पाहिजे अभ्याससुद्धा रोजच केला पाहिजे. अभ्यासामध्ये नियमितता म्हणजे रेग्युलरली आपण अभ्यास आपली स्टडी जी आहे ती केली पाहिजे कारण आपण जसं खेळात हुशार आहोत तू खेळात हुशारच आहेस. तू क्रिकेटमध्ये तुला चांगला प्रगती आहे क्रिकेट तू चांगला खेळतो आहेस. जसं तू क्रिकेट खेळण्यासाठी क्रिकेटमध्ये मास्टर करण्यासाठी किंवा क्रिकेटमध्ये चांगलं होण्यासाठी तू जशीच प्रॅक्टिस करतोस तशीच प्रॅक्टिस तसाच प्रॅक्टिस केल्याशिवाय तू खूप चांगल्या रीतीने क्रिकेट खेळू शकत नाही. तू चांगली प्रॅक्टिस केली आहेस म्हणून तू चांगला क्रिकेट खेळतोस. मग आपण त्याला समजावून सांगायचं की असंच तू अभ्याससुद्धा रोजच नियमित कर. रोज खेळल्यामुळेच आपण त्याच्यामध्ये अगदी इझिली आपण षटकार किंवा म्हणजे जे काही सिक्स आहेत फोर आहेत किंवा जे काही रन घ्यायचे आहेत ते प्रॅक्टिसमुळेच घेऊ शकतो हो की नाही. मग तसंच आपण अभ्याससुद्धा रोज केला पाहिजे. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं म्हटलं जातं. म्हणजे आपण जर नियमित कुठलंही गोष्ट करत असू त्याच्यामध्ये आपली मास्टरी नक्कीच होते आणि हेच आपल्याला सर्वेशला समजावायचं आहे. आता पुढे त्याची बहीण असं लिहिते की तुला पायलट व्हायचे आहे ना मग अभ्यासाशिवाय ते कसे शक्य आहे. माझी खात्री आहे की तू तुझे वेळापत्रक व्यवस्थित तयार करशील व त्याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात करशील. कमी मार्क मिळाले म्हणून तू नाउमेद होऊ नकोस. आता हा सर्वेश जो आहे या सर्वेशला काय व्हायचं आहे तर पायलट व्हायचं आहे. पायलट व्हायचं आहे त्यासाठी अभ्यास हा महत्त्वाचा आहेच. जरी तुम्ही खेळात प्रावीण्य मिळत असाल तरीसुद्धा अभ्यासही तितकाच महत्त्वाचा आहे हेच आपल्याला त्याला समजावून सांगायचं आहे. आणि त्यासाठी त्याला त्याची ताई लिहिते की माझी खात्री आहे की तू तुझे वेळापत्रक व्यवस्थित तयार करशील. आता जे काही थोडे दिवस राहिलेले आहेत वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे आणि म्हणजे फायनल एक्झाम आपली जवळ आलेली आहे त्यासाठी थोडासा थोडे दिवसच आपल्या हातात आहेत आणि त्या थोड्या दिवसांमध्ये आपल्याला अभ्यास नीट पूर्ण करायचा आहे. मग त्यासाठी आपण त्याच्यामध्ये सातत्य नियमितता रेग्युलरिटी ठेवली पाहिजे हे आपण त्याला समजावून सांगते त्याची ताई समजावून सांगते आहे. ती म्हणते की तू आता परीक्षेच्या दृष्टीने नियमित वेळापत्रक रोज किती अभ्यास करायचा आहे कुठला कुठला अभ्यास करायचा आहे त्याचं टाईम टेबल तू तयार केलेलं असशीलच त्याप्रमाणे अभ्यासाला सुरुवातसुद्धा केलेली असशील. या आधीच्या परीक्षेमध्ये कमी मार्क मिळालेले आहेत म्हणून तू खचून जाऊ नकोस नाउमेद होऊ नकोस म्हणजे अपसेट होऊ नकोस असं ती म्हणते. पुढे म्हणते की वार्षिक परीक्षेसाठी अजून काही दिवस बाकी आहेत.
वार्षिक परीक्षा म्हणजे फायनल एक्झाम, त्यासाठी अजून काही दिवस बाकी आहेत, तेवढ्या दिवसात तुझा चांगला अभ्यास होईलच, तू नक्की तसा प्रयत्न कर, तू चांगले यश मिळवलेस तर आईबाबांनाही खूप आनंद होईल. मी सध्या तरी येऊ शकत नाही, पण आल्यावर अजून चांगले मार्क कसे मिळवता येतील यावर चर्चा करू. तीर्थरूप सौ आई व तीर्थरूप बाबास शिरसाष्टांग नमस्कार. आता आपण हे जे बहीण आहे सावनीताई, सावनी नावाची बहीण आहे, तिचा सर्वेश हा भाऊ आहे, त्या सर्वेशला ही बहीण अभ्यासाचं महत्त्व पटवून देते. ती सर्वेशला समजावून सांगते की ज्याप्रमाणे तू क्रिकेटमध्ये अगदी एक्सलंट झालेला आहेस, तू क्रिकेटमध्ये तुला प्रगती तुझी झालेली आहे, तू छान उत्तम क्रिकेट खेळतोस, ते कशामुळे खेळतोस, तर त्याची रोज तू प्रॅक्टिस केलीस म्हणून झालं. सुरुवातीला तुला क्रिकेट नीट खेळता येत नव्हतं, पण जसजसं त्याच्यामध्ये रेग्युलरिटी ठेवलीस, तू रोज क्रिकेट खेळायला लागलास, त्याची प्रॅक्टिस केलीस, त्यामुळे तुला आता क्रिकेट चांगलं खेळता येतं. तसंच अभ्याससुद्धा रोज आपण केला पाहिजे, कारण आपलं एक ध्येय आहे. ते सर्वेशचं ध्येय कोणतं आहे, तर त्याला पायलट व्हायचं आहे, त्याला विमान चालवायचं आहे. मग पायलट होण्यासाठी अभ्यास करणं हे खूपच गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने सर्वेश प्रयत्न करतोच आहे, पण थोडंसं कुठेतरी मधल्या काळामध्ये खेळाकडे जास्त लक्ष ओढलं गेल्यामुळे त्याचं अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि अभ्यासामध्ये त्याला कमी मार्क मिळाले. आता पुन्हा एकदा त्याला अभ्यासामध्ये आपल्याला अभ्यास करण्यासाठी प्रोवोक करायचं आहे, त्याला एनकरेज करायचं आहे. त्यासाठी त्याची बहीण त्याला सांगते की तू अभ्यासात हुशार आहेसच, तू आता रेग्युलरली तुझा अभ्यास सुरू केलेला असेलच, आणखीन तुला काही त्याच्यामध्ये आपल्याला कशाप्रकारे आणखीन अभ्यासात मार्क चांगले मिळवता येईल याचा मी आल्यानंतर आपण विचार करू. कारण त्याची बहीण त्याच्यापासून लांब राहते आहे, ती जवळ राहत नाही आहे. वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे आणि आता आपण जर टाईमपास केला तर नक्कीच अभ्यास होणार नाही, आणि म्हणूनच ती त्याला समजावून सांगते आहे की जे काही वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे त्या वार्षिक परीक्षेसाठी थोडे दिवस बाकी आहेत, त्यासाठी तू चांगला जोमाने अभ्यास कर, टाइम टेबल केलेला आहेस त्याप्रमाणे अभ्यास कर, आणि एवढ्या दिवसांमध्ये सुद्धा तुझा अभ्यास नक्कीच चांगला होईल. प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे, तुझे चांगले मार्क मिळवलेस तर आईबाबांना नक्कीच खूपच आनंद होणार आहे आणि त्याचबरोबर मलासुद्धा खूप आनंद होईल असं ती म्हणते आहे. ती पुढे असं म्हणते आहे की सध्या तरी मी येऊ शकत नाही आहे. आता मे बी ती ताईची पण परीक्षा वगैरे असेल किंवा आणखीन काही इमर्जन्सी असेल किंवा आणखीन कुठलं कामं असतील, तर त्या कामांमुळे ते सध्या येऊ शकत नाही आहे. पण ती म्हणते आहे की ज्यावेळेला मी येईन त्यावेळेला आपण अजून मार्क कसे मिळवता येतील यावरती चर्चा करूया, म्हणजे कशाप्रकारे अभ्यास आपण करू केला पाहिजे जेणेकरून आपण चांगले मार्क मिळवू शकतो, याचा आपण त्याच्यावरती उपाय शोधून काढूया आणि सगळ्याच विषयात चांगले मार्क कशाप्रकारे मिळतील हे आपण ठरवू, त्याप्रमाणे प्रयत्न करू, त्याप्रमाणे अभ्यास करू. हे मी आल्यानंतर, पण त्याआधी तुला यावर्षीची परीक्षा चांगल्या मार्कांनी पास व्हायचं आहे आणि त्यासाठी खूप चांगल्या अभ्यास तुला करायचा आहे. अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे, नियमितता ठेवली पाहिजे, कंटिन्युटी ठेवली पाहिजे आणि हे खूपच महत्त्वाचं आहे. अकॅडेमिकसुद्धा आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्या कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये पुढे असाल त्या ॲक्टिव्हिटीसोबतच आपला अभ्यासही तितकाच चांगल्या रीतीने केला पाहिजे हे आपल्याला तिथे या सावनीने तिच्या भावाला समजावून सांगितलेलं आहे. इथे पत्राचा शेवट केलेला आहे, तीर्थरूप सौ आई व तीर्थरूप बाबांज शी सा नमस्कार. शी सा नमस्कार म्हणजे शिर साष्टांग नमस्कार, शिर म्हणजे डोकं, साष्टांग म्हणजे पायावर डोकं ठेवून केलेला नमस्कार. आता हे आपण आईबाबांपासून लांब आहोत म्हणून तिथे तशी लिहिण्याची पद्धत आहे. आईबाबा आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत, देवासमान आहेत, म्हणून तीर्थरूप आणि तीर्थस्वरूप असं म्हटलेलं आहे. त्यांना त्यांच्या पायावरती आपण डोकं ठेवून नमस्कार केलेला आहे. कळावे तुझी सावनी ताई, कोणी पत्र लिहिलं आहे तर सावनी ताई, ताईचं नाव सावनी. आता इथे खाली एक ओळ सोडून सावनी पाटील हा पत्ता आहे, जी पत्र लिहिते तिचा पत्ता सावनी पाटील 405 साई दर्शन
टिळक रोड पुणे। म्हणजे ही सावनी जी आहे ती सर्वेशची मोठी बहीण आहे आणि ती शिक्षणानिमित्त पुणे शहरामध्ये राहते। तिथे ती जी तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करते आहे, पुढचं शिक्षण घेते आहे आणि त्या तिथे राहून तिने आपल्या भावाला जो मुलुंडमध्ये राहतो आहे त्याला हे पत्र लिहिलेलं आहे। लिफाफा तयार करायचा आहे। लिफाफा तयार करताना आपल्याला एक आयत आखायचा आहे पेपरवरती। आयताच्या मधोमध एक उभी रेष द्यायची आहे। उभी रेष दिल्यानंतर त्याच्या उजव्या हाताला तिकीट काढण्यासाठी एक छोटा आयत पुन्हा आखायचा आहे, जो कुठेही त्या जो काही मोठा आयत आपण आखलेला आहे त्याच्या कुठल्याही कॉर्नरवरती ते टच करायचा नाही आहे। तो छोटा आयत काढून झाला की त्याच्यात तिकीट हा शब्द लिहायचा आहे। तिकीटाच्याच बाजूला प्रती, प्रती म्हणजे ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा पत्ता, प्रती सर्वेश पाटील 763 इंद्रप्रस्थ महात्मा गांधी रोड मुलुंड 400080। हा सर्वेशचा पत्ता लिहून झाला। आता आपल्याला प्रेषक लिहायचं आहे। प्रेषक डाव्या हाताला येईल खाली, जिथे आपला हा प्रतीचा पत्ता संपलेला आहे त्याच्या खालच्या ओळीवरती डाव्या हाताला लिहायचं आहे। प्रेषक सावनी पाटील कॉमा 405 साई दर्शन कॉमा टिळक रोड कॉमा पुणे फुलस्टॉप। अशा प्रकारे हा लिफाफा तयार करायचा आहे। होप तुम्हाला हे पत्र कशा स्वरूपात लिहायचं आहे, कशा प्रकारे लिहायचं आहे हे समजलं असेल। संपूर्ण पत्र आपल्याला लेफ्ट साईडला लिहायचं आहे, कुठेही राईट साईडला लिहायचं नाही। पॅरेग्राफसुद्धा आपल्याला लेफ्टलाच करायचा आहे। पॅरेग्राफसाठीसुद्धा कुठेही ओळ सोडायची नाही आहे। एका खालोखाल एक आपला एक पॅरेग्राफ लिहून संपला की नवीन पॅरेग्राफ आपण खालच्या ओळीवरती लेफ्ट साईडलाच सुरुवात करायची आहे। चांगल्या अक्षरामध्ये पत्र लिहायचं आहे, कुठे खाडाखोड करायची नाही आहे। असं एक आणखीन वेगळं पत्र तुम्हाला होमवर्कसाठी मी देते, ते तुम्ही विषय लिहून घ्या आणि त्याप्रमाणे पत्र लिहायचा सराव करा। गृहपाठासाठी होमवर्कसाठी पत्राचा विषय आहे, तुमचा मित्र परीक्षेत चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाला आहे त्याचे अभिनंदन करणारे पत्र तुमच्या मित्राला लिहा। लिफाफा आवश्यक। तुमचा मित्र जो आहे हा तुमचा मित्र चांगल्या मार्कांनी म्हणजे परीक्षेमध्ये। आता आपण एक पत्र बघितलेलं आहे जे आपल्या बहिणीने एका बहिणीने आपल्या भावाला अभ्यासाचं महत्त्व पटवून देणारं पत्र सांगितलेलं आहे, पटवून दिलेलं आहे त्या पत्रामध्ये। आता आपण आपला मित्र चांगल्या मार्कांनी पास झालेला आहे आणि त्याचं अभिनंदन करणारं पत्र लिहिणार आहोत। त्याला काँग्रेस करायचं आहे चांगल्या मार्कांनी पास झाल्यामुळे, त्याला जितका आनंद झाला तितकाच आपल्यालाही आनंद झालेला आहे आणि तो सांगणारं ते सांगणारं पत्र आपल्याला तिथे लिहायचं आहे। लिफाफा आवश्यक आहे, लिफाफा तयार करायचा आहे। तुम्हाला हे पत्र कशा स्वरूपात लिहायचं आहे, कसं लिहायचं आहे नक्कीच समजलं असेल। चांगली प्रॅक्टिस करा कारण इथून पुढे तुम्हाला अशाच स्वरूपाचं पत्र लिहायचं आहे। धन्यवाद।